कोकण सात लाईव्हमध्ये आपलं स्वागत. कोकण सात लाईव्ह चॅनलच्या मार्फत पाहावा विठ्ठल जिवे बावे हा विशेष कार्यक्रम आपण आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविकांना साठी घेऊन आलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आहोत आता वैभवडी तालुक्यातील खांबाळे गावच्या विठ्ठल रखुमाई मंदिरात. या मंदिराची स्थापना ही स्वातंत्र्याच्या पूर्वीची आहे आणि या मंदिराची एकूण कशी आख्यायिका आहे, येथील वारकरी असतील, येथील नागरिक असतील, गेली 33-35 वर्ष हा इथे वारकऱ्यांचा हा मेळा भरतोय. कशा पद्धतीने हे ते कार्यक्रम केले जातात याबाबतची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. इथे आपल्यासोबत या गावचे ग्रामस्थ आहेत, या मंदिरात सेवेकरी असलेली मंडळी आहे, त्यांच्याकडून आपण ह्या संपूर्ण त्यांच्या वर्षभरात चालणाऱ्या कार्यक्रमांची माहिती घेणार आहोत. साळुंकेजी नमस्कार, कोकण सात लाईव्हमध्ये आपलं स्वागत. विठ्ठल रखुमाई मंदिरात आपण गेले 35 वर्ष इथे हा सोहळा संपन्न करतात. एकंदरीत मंदिराची कशी स्थापना झाली, काय सांगाल, कशी आख्यायिका आहे? ह्या मंदिराची स्थापना 1946 साली आमच्या वडीलधारी जी माणसं आमच्या गावातली होती. आमचे लाडोजी गोपाळ साळुंके, भाऊदाजी पवार, तात्या दळवी, शिवाय रामकृष्ण पवार वगैरे ही मंडळी जी होती त्या लोकांनी एकत्र मिळून आपल्या अंगमेहनतीने 1946ला मंदिर बांधलेलं. आणि त्यानंतर आज ह्या 35 वर्षापूर्वी इथे एक स्लॅबचं छोटंसं आम्ही नवीन जी तरुण पिढी होती त्यांनी मंदिर उभं केलं. आणि तेव्हापासून या मंदिरात गेले 34 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह अखंड आज 34 वर्ष सतत चालू. एकंदरीत पारायण सप्ताहाची जी सुरुवात होती ती कशी झाली, त्याचा कशी सुरुवात केली? आमच्या हे गावचं जे मंडळ आहे त्याचं त्या दुसरं एक आमचं मुंबई मंडळ पूर्वी परस्पर सहाय्यक मित्र मंडळ साळुंके याचं मुंबईला मंडळ होतं. ते जी मंडळी होती त्यांनी एकत्र बसून असं ठरवलं की त्यांच्या संपर्कात काही वारकरी मंडळी आली होती मुंबईची. त्यांनी एकत्र बसून ठरवलं की आपल्याला बाबा गावी जाऊन पारायण करायचं. पण मंदिर त्यावेळी आमचं छोटं होतं, तरी पण त्या लोकांनी अंगमेहनत करून सगळ्यांनी स्वतःचे पैसे खर्च करून ह्या 34 वर्षापूर्वी पहिलं पारायण केलं. त्यापासून इथे पारायणाला सुरुवात झाली. पारायणाची सुरुवात जी झाली, तुम्ही मग आपण बोलता तुम्ही सांगितलं की एक यामागे वेगळा किस्सा आहे की गावचेच तुमच्या जे या संप्रदायातली व्यक्ती होती त्यांनी हिची सुरुवात केली होती. ते अगोदर इकडे कीर्तन वगैरे करत होते. ती कशा आमच्या गावची एक महान व्यक्ती म्हणजे राजाराम महाराज पवार, राजाराम लक्ष्मण पवार, एक विभूती इथे होऊन गेली. ती त्यांचं वास्तव्य इथे असायचं पूर्वी, पण इथले लोकांना ते माहीत नव्हतं की हा माणूस काय. मग तो माणूस जो होता म्हणजे राजाराम महाराज पवार, त्यांनी ते मुंबईला गेले. त्यानंतर खिर्डीला एक विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, ते तिथे कायमस्वरूपी असायचे. आणि पुन्हा जेव्हा ते इथे आले त्या लोकांनी आमच्या आजोबा त्यांच्याबरोबर असायचे, त्यांनी कीर्तनाची गोडी इथल्या लोकांना लावली. पण तेव्हापासून पारायण चालू नव्हतं. पण त्या माणसाच्या आशीर्वादाने आज सगळं हे चाललेलं आहे. राजाराम महाराज पवार म्हणून. आणि आम्ही आम्ही भजन म्हणताना पण त्यांचं नाव घेतल्याशिवाय भजन म्हणत नाही. का गेल्यावर
मंदिरात आपल्या वर्षभरात कशा पद्धतीने कार्यक्रम होतात, कुठले कुठले कार्यक्रम होतात? मंदिर जेव्हा 46 साली त्या लोकांनी बांधले त्याचं उद्घाटन स्वामी स्वानंदगिरी म्हणून खेर्डीवरून महाराज आले त्यांच्या हस्ते झालेलं आहे. राजाराम पवार स्वामी स्वानंदगिरी यांच्या हस्ते ते झाले आणि त्यावेळीपासून श्रावणात ग्रंथ आजतावेळ चालू आहे. रामनवमी सुरुवातीपासून चालू असायची, हनुमान जयंती किंवा गोपाळकाला हे उत्सव त्यांनी सुरुवातीपासून चालू केले. आणि दुसरी वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे गोष्ट आमच्या इकडे काय आहे, होळीला आम्ही जेव्हा होळी घालतो त्यावेळी आमच्या ह्या वाडीत होळीला बोंब मारायला परवानगी देत नव्हते पूर्वी. आणि काही लोक चुकून म्हणतात, पण आमच्या इकडे होळी जी होती ह्या वाडीत साळुंके वाडीत जी होळी होती ती होम केल्याशिवाय होळी होत नाही. आम्ही होम करतो इथे आणि गीतेचा 15 अध्याय घेऊनच होळी उडतो. हे विशेष आहे आमचं. म्हणजे जिल्ह्यात तरी आम्हाला कुठेतरी माहीत नाही अजूनपर्यंत की होळीला होम करतो. पण आमच्या राजाराम महाराज पवारांनी ते सांगून ठेवलं की होळी उभी करते वेळी होम केल्याशिवाय होळी करायची नाही. होळी उभी करायचा, गीतेचा 15 अध्याय घ्यायचा आणि नंतर साजरा करायचा. 35 वर्ष एकंदरीत या मंदिरात आपण सेवा करताय, सर्व तुम्ही भाविक आहात, वारकरी मंडळी. इथे काय अनुभव आला आहे नेमकी, असे काही लोकांना अनुभूती आली आहे काय? असे ते अनुभव म्हणजे ज्यावेळी सुरुवातीचं पहिलं पारायण आमचं झालं त्या पारायण झाल्यानंतर एक विशिष्ट प्रकारे तिथे रात्री घंटानाद व्हायचा. त्या वर्षी जेव्हा पहिलं पारायण झालं ना, रात्री अपरात्री 12 वाजता 1 वाजता, म्हणजे आमचे अनुभव म्हणजे आता 56-57 वय चालू आहे. हे मी स्वतः ऐकलेलं आहे. आमचे हे पुजारी आहे तिथे ह्यांनी ऐकलेलं आहे, बऱ्याच लोकांनी. आणि ही जेव्हा गोष्ट आम्ही मुंबई मंडळाच्या कानावर घातली बाबा असं चाललं आहे, तर त्यांचं असं समज झालं की देवाने आपल्याला कौल दिला की हा कार्यक्रम कायमस्वरूपी चालू ठेवायला. त्यानंतर आम्ही त्याच वर्षी दुसरं पारायण चालू केलं. आणि पारायण ज्यावेळी दुसरं चालू केलं त्यावेळी ते तिथी धरली की राम जन्म ते हनुमान जयंती आपण पारायण चालू करायचं. आणि आज सगळ्यात ते चालू आहे. अनुभव म्हणजे आता हे आमचे हे पुजारी आहेत ना, यांना हे अनुभव विचारा. हे आमचे तुलस भाऊ आहे, हे आता 75 वर्ष 65 वर्षाचे जवळजवळ असते, ते माळकरी आहेत, हे माळकरी आहेत. ही दोन्ही माणसं अशी होती की पूर्वी म्हणजे व्यसनाधीन काय त्यांना हीच गेलेली होती कामाची. आपल्यासोबत या मंदिराची पुजारी पण आहेत जी गेली 35 वर्ष या मंदिराची पूजा करतात. केशव साळुंके म्हणून आहेत. काका काय सांगाल अनुभव, आपण गेली 35 वर्ष या मंदिराची पूजा करताय? आज 35 वर्ष मी या मंदिराची पूजा करतो आहे. म्हाका तिथून वय साधारण अनुभव उरलो आहे. अशीच माझी सेवा कर असं म्हटलेलं आहे. 35 वर्ष तुम्ही देवाची पूजा करताय. देवाकडे कधी तुम्ही काय साकडे मागितलाय किंवा एक गाराण घातलेला आहे की तुमचं पूर्ण झालेलं असं काय? आपल्यासोबत अजून आणि या भागातले म्हणजे या गावचे नागरिक आहेत, त्यांच्याकडे देखील त्यांनाही एक अनुभव आलेला आहे. नेमकं काका काय या मंदिरात जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमातून प्रेरणा घेऊन नेमकं काय अनुभव आला तुम्हाला? अनुभव म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला की अगदी वाया गेलेली माणसं आम्ही, पण या पारायणाच्या की एवढं बरं वाटायला लागलं की लोक सगळी माणसं इथे होती, तर आपणही असं का होऊ नये असं वाटायला लागलं. म्हणून इथूनच बिघात चप्पल घातल्याशिवाय पायीवारी पंढरीला गेलो, माळ घातली आणि आलो. तिथपासून आता एवढं सुखाने समाधान आहे की काही कमी त्याच्या चरणाच्या कृपेनं आतापर्यंत काही कमी पडलं नाही, कधी पडणारही नाही. आणि आता एकदम व्यवस्थित फर्स्ट क्लास असं वाटते. गावात कार्यक्रम होतो मंदिरात, कार्यक्रमांबद्दल कसं वाटतं? कार्यक्रमांबद्दल म्हणजे असं वाटतं की ते 7 दिवस असे येतात की वर्षानुवर्षी यावे असे वाटतं. एवढं चांगलं वाटतं. आता आषाढी कार्तिक एकादशीला तुम्ही पंढरपूरला जाता की या मंदिरात कार्यक्रम? मंदिरातच असतो. आमचे दोन्ही वारे आम्ही
कथा रे तुला कथा रे तुला कथा रे तुला तुला कथा रे तुला कथा रे तुला कथा रे तुला तुला कथा विसरू तो माय मेल करू विठोबा देवा तुला कथा विसरू. साळुंखेजी, एकंदरीत तुम्ही मला सांगितलं की राम पारायण इथे होतं. पारायणाचं कशा पद्धतीने कार्यक्रम होतो, कसे भाविक येतात, वारकरी या कार्यक्रमाला येतात, त्याचं नियोजन कशा पद्धतीने आपण केलेलं असतं? रामनवमीला आमचं जेव्हा पारायण चालू होते सकाळी 8 वाजता आम्ही घटस्थापना करतो. 8 नंतर पालखी मिरवणूक होत नाही, पण देवाला प्रदक्षिणा घालून आम्ही पारायणाला सुरुवात करतो. वाचन झाल्यानंतर दुपारी 12पर्यंत वाचन करतो. त्यानंतर महाप्रसाद दुपार आणि संध्याकाळी 7 ते 8 हरिपाठ असतो. हरिपाठ झाल्यानंतर कीर्तन 9 ते 11चा कीर्तनाचा टाईम असतो. पण इथे एवढा कीर्तनाचा हे असतं की नाही, प्रवचन कीर्तन हे पूर्वीपासून चालूच असतं. आता 1-2 वर्ष सोडली, 2-3 वर्ष प्रवचन फक्त मधलं कमी झालं आहे. नाहीतर सकाळी 8 पासून रात्री 12पर्यंत सतत अखंड हरिनाम, म्हणजे 12 तास विना. आमचा हरिनाम म्हणजे विनेवाला जो असतो तो पूर्ण दिवसभर 7 दिवस विना आम्ही खाली ठेवत नाही. विण्यावरच अखंड हरिनामचं चालू होतं. पारायण, कीर्तन, भजन, हरिपाठ आणि महाप्रसाद. आणि 7व्या दिवशी जेव्हा समाप्ती असते त्यावेळी पूर्ण गावातली लोक इथे पालखीसाठी येतात. आमच्या पालखी प्रदक्षिणा आमची ग्रामदेवता अधिष्ठी मंदिरापासून राताई मंदिरापर्यंत आमची पालखी मिळवणूक असते. आणि पूर्ण 7 दिवस गावातले आजूबाजूचे खूप मंडळी कायम सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथे उपस्थित असतात. कसं वातावरण असतं? वातावरण म्हणजे इथे प्रति पंढरपूर 8 दिवस लोक एकही एकीतून हलत नाहीत, वाढीत येतं पूर्ण. आणि गावची मंडळी रात्री कीर्तनाला आवर्जून सगळे येतात. गावची कुडाळ कणकवलीपासून माणसं इथे कीर्तनाला येतात. आता आपण सर्व वयस्कर मंडळी आहेत, युवा वर्ग, तरुण वर्ग या पारायणात असेल, या कीर्तन महोत्सवात असेल सहभागी होतो. आता तुम्हाला आम्ही हरिपाठाचा व्हिडिओ देतो, त्याच्यात सगळे आमचे वाडीतली जी तरुण मंडळी आहेत ते आवर्जून सहभागी होतात. कीर्तन आणि हरिपाठ. आम्ही कीर्तनाला बाहेरून माणसं आणत नाही, वक्ते फक्त आमच्या बाहेरचे असतात, कीर्तनकार जे असतात ते बाहेरून आणतो. पण कीर्तनाला जी भजन मंडळी आहे ही आमची इथल्या वाडीतले इथे स्थानिक मंडळी सगळी तरुण मुलंच असतात. आज आपण होतो हे खंबाळे गावच्या साळुंखे वाडीतील विठ्ठल रखुमाई मंदिरात. विठ्ठल रखुमाई मंदिराची जी स्थापना आहे ती 1946 साली झाली आहे. तेव्हापासून या मंदिरात कीर्तन, पारायण हे सर्व महोत्सव होतात. आषाढी, कार्तिकी एकादशी सोबत रामनवमी, हनुमान जयंती या सर्व ज्या जी
उत्सव आहे हिंदू धर्मातील, ते सर्व उत्सव या मंदिरात साजरे करतात. एकंदरीत जो वारकरी संप्रदायाचा जो झेंडा आहे तो ह्या मंदिरात या गावकऱ्यांनी जो सांभाळलेला आहे, वसा आहे, जो संतांचा जो वसा आहे तो या गावाने, या साळुंखेवाडीतील ग्रामस्थांनी जोपासला. आणि वैशिष्ट्य म्हणजे इथले स्थानिक ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर मुंबईची जी मंडळी आहे त्या मुंबईच्या मंडळाचं देखील यांना मोठं सहकार्य आहे. ह्या सर्व मंडळींच्या साथीने हा गेले 35 वर्ष हा इथे सोहळा राहतो. एकंदरीत प्रति पंढरपूर इथे मानलं जातं, ह्या विठ्ठल रखुमाई मंदिरात प्रति पंढरपूर मानलं जातं. आणि त्याप्रमाणे वारकरी आहेत ते वैभवडी तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून या महोत्सवाला येत असतात. अगदी पारायणाला असेल, आषाढी कार्तिकी एकादशीचा जो उत्सव असतो त्या उत्सवाला असेल, जे उत्सव या मंदिरात साजरे होतात त्या प्रत्येक उत्सवाला वैभवडी तालुक्यातील वारकरी आहेत, वारकरी असं हे वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. त्याला अवश्य तुम्ही ठेवा.